की उद्या एका गोव्याच्या माणसाला तुम्ही सांगितलं की बॉस ही मच्छी नको खाऊ किंवा हा लाईफस्टाईल तू नको करू, देन ऑब्व्हियसली इट इज व्हेरी डिफिकल्ट. तो म्हणणार की मी आय विल लिव्ह विथ दी एलर्जी रादर देन गोइंग अवे फ्रॉम येस. फिश. हा डाएट आणि हे रेजिम कसं तुम्ही करतात, एस्पेशली विथ रिस्पेक्ट टू दॅट इंडिव्हिज्युअल जो तुमच्याकडे येतो, कारण प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते, प्रत्येकाचं खाण्याचं पद्धत इज डिफरंट. हे तुम्ही कसं मेंटेन करतात? एक तर होमिओपॅथीला काही तीव्र स्वरूपाचे पदार्थ चालत नसतात, की जसं कांदा, लसूण. पूर्वी आम्ही ते पूर्ण खाऊ नका म्हणून सांगायचो. पण आता कसं आहे, की प्रत्येक माणूस जे काही कॉस्मेटिक्स वापरतो किंवा घरामध्ये जे काही प्युरिफायर्स लावले जातात वगैरे, त्याच्यामुळं एक छान वास दरवळत राहतो. तर होमिओपॅथीमध्ये पूर्वी असं असायचं, की कोणताही उग्र वास येऊ नये, कोणतीही उग्र चव असू नये, जेणेकरून तुमच्या औषधाची परिणामकारकता जी आहे ती कमी होईल. कॉफी इज आय विल कम टू दॅट. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आता सध्या अनअवॉइडेबल बनलेल्या आहेत, की समोर येणारा माणूस परफ्यूम लावून आला तर तुम्ही काय करणार, किंवा घरामध्ये अगरबत्ती लावली असेल तर तुम्ही काय करणार, तुमच्या घरामध्ये टाळाल, बाहेर गेल्यावरती काय करणार. तर डोस होमिओपॅथिक औषधांचा आम्ही असा ऍडजस्ट केलेला आहे की हा सगळ्याला बरोबर घेऊन जाईल. त्यामुळे औषध घेतल्या घेतल्या उग्रवासाचे पदार्थ, कांदा, लसूण वगैरे खाऊ नयेत, पण इतर वेळेला खाल्ले तर चालतात. इतर वेळेला बाकीचे जर का असे काही ज्याच्यामध्ये आलं फार असेल किंवा आणि उग्रवासाचे आपले मसाले असतील तर ते खाल्ले तर चालतात. आणि कॉफी, इस्पेशली कॉफी, तर कॉफीपासून होमिओपॅथीमध्ये एक औषध तयार होतं. तर त्या औषधाचा विशेषता अशी आहे की ती सगळ्या औषधाला अपोज करते. म्हणजे होमिओपॅथिक औषधाला अँटीडोट म्हणून कॉफी या क्रुडा वापरल्या जातात. तर त्याच्यासाठी म्हणून कॉफी घ्यायची नाही. मग ती कॉफी बीन्स रॉ असतील किंवा प्रोसेस्ड कॉफी असेल किंवा कॉफी आईस्क्रीम असेल, कॉफी चॉकलेट असेल, कोको असेल, तर दॅट इज टू बी अवॉइडेड टिल द मेडिसिन इज गोइंग ऑन, ट्रीटमेंट चालू असेपर्यंत. इतर वेळेला नंतर औषध संपल्यानंतर खाल्ले तर चालतं.